सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? आमच्याकडे बाबू आला, त्याच्यामुळे मी खूपच जास्त खुश आहे, खूप जास्त एक्सायटेड असं वाटतं बाबूसाठी काय करावं आणि काय नको. पण थोडासा आपला कार्यक्रम पण आलेला आहे, तर दोन्ही गोष्टी थोड्याशा अशा मॅनेज कराव्या लागतात. पण गणपती बाप्पा मोरिया बोलायचं आणि सुरुवात करायची प्रत्येक कामाला. आता मी ते सगळे ड्रायफ्रूट घेण्यासाठी आलेली आहे. चलो, काजू दे दो, बदाम दे दो, अच्छा वाला दे दो. काळा खजूर आहे ना, मऊ वाला, तो पण द्या. हा, त्याचं काय प्राइस आहे? 780. पम्पकिन आणि ते सूर्यफुलाचा आणि और एक कोणता सीड आता ना, उसका नाम क्या भूल गई मैं. हा, वो वाला. तर सफेद बिया असतात ना, त्या कलिंगडाच्या सफेद बिया असतात ना कलिंगडाच्या, त्या पण द्या. हे बघा, बरोबर गरम व्हायला लागलो आहे. पेड आलं, सगळं सामान घेऊन आलेले आहे. आता बनवायला घेते. ॲक्च्युली सगळं सामान वेगवेगळं आहे, तीन प्रकारचे वेगवेगळे लाडू बनवायचे आहेत. आज एक प्रकार बनवून घेते, मग उद्या एक प्रकार, परवा एक प्रकार, असं करते. भुगा झाला का मजा नाही, तसे अख्खे अख्खे छान लागतात खायला. जरा दाताखाली येतात ना ते तुकडे, छान लागतात. आणि कसं बाळंतिणीने थोडंसं चावलं पण पाहिजे ना, बुद्धीसाठी आहे. बुद्धी, दिमाग, मेंदू को चालना मिलेगा इससे मेरे बबुआ के, दिमाग चलेगा वो भी जैसा. नारे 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 नारे. हा बाळा, दोन रस्त्या पाहिजेत. बरं, का मग ते काढणं? अच्छा, ते हे गेलंय का बेटा? लागे ते हाताला सोने, मी काढून देते ना तुला, नाहीतर तुझ्या हाताला स्टॅपलर लागेल ना. हे बघ किती पिन आहे, हे बघ. बाबा बाबा बाबा, कशी केलीस वाकडी तोकडी पिन? मग कुणी केली आहे? मी ते लाडू बनवते. अग, ए प्लेट ओवी, ए बाबा, ही बाई प्लेट घेऊन गेली अख्खी. प्लेट नाही न्यायची इकडे, लवकर मार खाशील. अग, बंद होईल तुझी व्हायची. बाबू प्लेट नाही न्यायची बाळा, थोडासा दे ना, तुला हवा आहे तर मी देते ना प्लेट मधून. मला पाहिजे दे प्लेट, दे तुला देते आणून खा. थांब, मी देते. हा घेत काय आहे? काय आहे? अक्रोड आहे. हाय, अरे वा, कॉन्ग्रॅच्युलेशन. बघा, गरज आहे पटल्याकडची, तिची गरज आहे. नाही झालं माझं, थोडस बाकी. काय बोलली होती? काय मी देते कापून करून? नाही माझं झालं झालं, ऍडमिट करून झालं. पण जोशना मावशीने पण माझ्या वेळेस लाडू बनवून दिले, तर ते मी रेसिपी विचारले जोशना मावशींना कसे बनवायचे, तर त्यांच्या पद्धतीचे पण बनवणार, मी माझ्या पद्धतीचे पण बनवणार. आणि लाडू करायला एक नंबर आहे, थोडाशी मदत पण घेतली. आता मी दोन वेळा तीन वेळा येऊन विचारलं, मी करते मी करते, छान करते हा एकदम बाळतीचे लाडू. आमची बाळंती खुश व्हायला पाहिजे, खुश होईल. बाळतीन खुश तर आमचा बाबू खुश. बाबू खुश. आता काय खायला पाहिजे? खा ना, तुम्हाला जे आवडेल ते खा. खाओ, ऐश करो. हे जे मी बनवते ना आता खजूरचे, ते मला माझ्या बाळणपणाच्या वेळेस, मला आमच्या नलू काकी आहेत ना, तर त्यांनी हे मला बनवून आणले होते. आणि मग त्यांना मी विचारलं की कसे बनवले, तर त्यांनी मला सांगितले. तेव्हापासून मी कोणी बाळंतीण झाली का मी हे बनवूनच पाठवते. मस्त पटकन होतात आणि चांगले मस्त पौष्टिक, एकदम भारी लागतात पण छान. तर मंडळी, आपण बाळंतिणीचे आज लाडू बनवणार आहोत आणि लाडवासाठी काय काय लागतं ते मी तुम्हाला आता दाखवते. हा आहे ओला खजूर. हा ओला खजूर मी मिक्सरमध्ये एकदा असा फक्त फिरवून घेतला आहे, जेणेकरून आपण जेव्हा तो मऊ करायला घेतो तुपामध्ये, तर त्याला जास्त वेळ लागू नये म्हणून. जर तो अख्खाच घेतला ना बिया काढून, तर थोडासा जास्त वेळ लागतो त्याला मऊ व्हायला. तर मी घेतलेलं आहे गाईचं तूप, खसखस,
जायफळ, सुंठपूड, मनुके, काजूचे काप, कलिंगडाच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया आणि ह्या आहेत भोप्याच्या बिया. हा अक्रोड आहे. हे बदाम, काळा मनुका घेतलेला आहे. अंजीर, पिस्ता, जायफळ, चारोळी, महत्त्वाचं म्हणजे हालीम आणि त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं म्हणजे डिंक. ठीक आहे. आणि हा बघा, हा पण मी खजूर घेतलेला, जो काळा खजूर येतो ना, अरबी खजूर, तो पण मी थोडासा घेतलेला आहे. तर याच्यापैकी ऑप्शनमध्ये बघा, हा काळा खजूर जर तुम्हाला शक्य असेल तर घ्या, नाही घेतला तरी काही हरकत नाही आहे. आणि झाले ड्रायफ्रूटची गोष्ट, तर ड्रायफ्रूटमध्ये महत्त्वाचं अंजीर, अक्रोड, बदाम आणि पिस्ता, तर ह्या गोष्टी कंपल्सरी घ्याच. बाकी सगळ्या गोष्टी तुमच्या आवडीप्रमाणे आहेत. गॅस स्लो केलेला आहे. आता मी यामध्ये टाकते तूप. तूप आपल्याला भरपूर टाकायचं आहे, बरं का? तूप मे नो कन्झ्युसिंग. आता ना बेडरूममधून एकही व्यक्ती बाहेर नाही येणार. का? जब रहता है मेरे किचन में तूप तो यहाँ पर कोई भी नहीं आता है करने के लिए लुक, क्योंकि सब जाते हैं बेडरूम के अंदर छुप. वाह रंजीता, यू आर सो स्मार्ट. नहीं आई अभी तो पार्टी शुरू हुई है. आपला जो डिंक आहे ना, तो व्यवस्थित तळून घ्यायचा. हा मस्त छान, हे बघा आता तो छान फुडून वर येईल. तूप चांगलं तापलेलं आहे. आता डिंक टाकते यामध्ये. डिंकाचे जरा मोठे मोठे खडे आहेत, हे बघा मोठे मोठे असे खडे आहेत चांगले. आई, आम्ही लहान होतो ना, तर आमच्या इकडे ना असं थोडंसं लांब असं जंगल होतं. तर आम्ही दुपारच्या वेळेत आईच्या सोबत, आई जेव्हा लाकडं वगैरे तोडायला जायची ना, तर तिच्यासोबत मी पण जायची. आमच्याकडे चूल पण होती ना, मग आई तिकडनंच लाकडासाठी लाकडं आणायची ना चुलीसाठी. तर आई लाकडं तोडायची काम करायची आणि मी काय करायची, गम शोधायची कामं करायची. हा ते जे ह्याचं झाड असतं ना, ज्याला बाभळीच्या झाडाला, हा बाभळीच्या झाडाला डिंक भरपूर येतो. तर बाभळीच्या झाडाचं तो डिंक असा काट्यात बिट्यात घुसून घुसून तो डिंक काढायचा, डबीमध्ये जमा करायचा. तो गोड असेल ना, तो म्हणजे नुकताच आलेला असतो ना सफेदवाला, तो गोड लागतो. त्याच्यानंतर तो जुना होतो ना, त्याचा रंग ब्राऊन होतो, मग तो गम म्हणून वापरायचा. म्हणजे त्या डिंकामध्ये पाणी, म्हणजे एका डब्यामध्ये तो डिंक टाकायचा ब्राऊनवाला, त्याच्यात थोडंसं पाणी टाकून 2-3 दिवसासाठी 4-5 दिवसासाठी असं ठेवून द्यायचं. आणि मग काही दिवसानंतर मस्त तो असा तयार होतो. हा डिंकाचा मस्त गम तयार व्हायचा. हे बघा किती मस्त पॉपकॉर्न तयार झाले डिंकाचे. आई तुम्ही कधी असं झाडाचा डिंक काढून खाल्लाय का? खाल्लाय ना. आताच्या मुलांकडे काय ही मजा डिंका बिंकाची. आम्ही तुला डिंकाचं झाडच बोलायचं. हा ना, आपल्याकडे बाभळीच्या झाडाला ती यायची म्हणून लक्षात होतं मला. आता मी टाकते अंजीर. थोडासा मऊ झाला का काढायचा. आता अंजीर झालेला आहे, आपण मी काढून घेते का वाटीमध्ये, अंजीरच्याच वाटीत काढून घेते अंजीर. आता मी टाकते अक्रोड. हेच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसास वागणे. हे पण झालेले आहेत. आता हे काढते अक्रोड. आता टाकते हे आधी पिवळे मनुके. मनुके टाकताना गॅस स्लो ठेवायचा, कारण ते पटकन होतात, मग जास्त वेळ नाही लागत. आता मनुके काढून घेते. लगेच फुगले कसे मस्त. आता टाकते आता मी काळे मनुके. हे सीडलेस आहेत हा, म्हणजे जर तुम्ही मनुके वगैरे टाकताय ना, तर ते सीडलेस टाका, नाहीतर ते असे दाताला असं कचकच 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 येतं, मग मजा नाही येत ना खायला. तर ते कचकच नको लागायला. आता यामध्ये मी टाकते या बिया, भोपळ्याच्या बिया, पंपकिन सीड, सूर्यफुलाच्या बिया आणि आहेत कलिंगडाच्या बिया. कलिंगडाच्या बिया, चिया बिया, माझी स्लिप ऑफ टंग व्हायला लागली आहे गरमीमध्ये, एवढं गरम होतं आहे.
व्यवस्थित झालेले आहेत. आता बिया काढून घेते. तूप कसं तापलेलं आहे ना, त्याच्यामुळे कसं पटापट सगळं फ्राय होतं, जास्त वेळ नाही लागत आहे. तर हे बघा बदाम, तोंड बघा तिचं. सॉरी दादा बिझी आहे माझ्यासोबत. मी थोडे तुला सांगितलं कपडे बदल. असं कसं वाटते उ तुला, टेस्ट कशी वाटते? छान वाटते ना, किती सुंदर सुगंध येतोय. वाव, सुगंध बाळा, हा सुगंध आहे. काय बोलीस, काय बोलीस, सांग. पण चक्काच देते, सांग कुठे तरी चक्का सांग. आता मी टाकते पिस्ता. पिस्ता, काजू, यस काजू पण झालेले आहेत. चारोळी, आता यामध्ये मी टाकते हालीम. हालीम चांगला तुपात शिजवून घ्यायचा व्यवस्थित, असा मस्त छान. आहा हा हा. आता यामध्ये मी टाकते खसखस. भरपूर अशी खसखस टाकायची. आता मी टाकते ओला खजूर. प्यार दो प्यार दो. आता हा खजूर टाकते. अरबी खजूर. हा कसा प्रॉपर तुपामध्ये सगळा असा मस्त मऊ झाला पाहिजे. याला थोडासा वेळ लागतो. एकदा हा झाला ना व्यवस्थित का मग काय टेन्शन नाही. हा जो डिंक होता तो मी हाताने असा चुरून चुरून घेतला आणि एकदम बारीक केला. अंजीर, आता मी टाकते यामध्ये सुंठ पावडर. जायफळ, पोटाला बातून आहे त्याच्यामुळे थोडीशी जायफळ टाकायची आहे. आता करू हे सगळं मिक्स एकत्र. बोला गणपती बाप्पा मोरया. मी गॅस एकदम स्लो केलेला आहे, एकदम मिडियम. हा आता जर तुमच्याकडे वेळ असेल तर या मिश्रणाचे तुम्ही लाडू पण वाळू शकता, नाहीतर मग हे मिश्रण असं सरळ डब्यामध्ये भरून द्यायचं. काय टेन्शन नाही घ्यायचं. मग जसं हवं असेल बाळंतिणीला तसं त्यापर्यंत तिथे तेवढं तेवढंच घेईल आणि तोंडात टाकेल आणि खाईल. पण मी लाडू बनवूनच दिले सगळ्यांना, काही हरकत नाही. असं म्हणजे अगदीच घाई असेल आणि आपल्याला बनवायचं आहे तर आपलं असंच बनवून दिलं तरी चालते, काही हरकत नाही. टेन्शन नाही लिहिले का बॉस. हे देखो मस्त चिकट हो गया आहे. आता मी ह्याचे लाडू बाळायला घेते. आणि ती आमची बाळंतीण आहे ना, तिला जर सांगितलं ना एवढेशे एवढेशे खायचे तर ती त्याच्यातले एवढासाच घेऊन खाणार. त्याच्यामुळे तिला एक लाडूचं मी बनवून दिला करू, ॲटलीस्ट एक लाडू तरी तिच्या पोटात जाईल. आता हा लाडू वाळायला घेतलेला आहे बघा. असे लाडू बनवून ठेवते. आता जरा गरम गरम वाळून घेते ना, तर मग जास्त चिकट होणार ना तर ते निघणार नाही. त्यापेक्षा गरम गरम असताना जरा हे असे मस्त छान वाळून घेते. असंही करू शकतात, नाहीतर आपण ना ते आपण चिक्की करतो ना, चिक्कीसारखं असं पूर्ण पसरवायचं आणि मग त्याचे काप करायचे, तशी करू शकतात. पण ते कसं मऊ असतो ना तर चिपकतात एकमेकांना ते काप. आणि हे लाडू छान महिनाभर राहतात. हा महिना नाही, त्याच्यापेक्षाही जास्त राहतात. कारण की आपण तुपामध्ये सगळं व्यवस्थित शिजवून घेतले, त्याच्यामुळे हे लाडू जास्त दिवस राहतात चांगले. अहो आपण ज्या डब्यामध्ये लाडू ठेवतो ना, अयु म चटका लागला. आपण ज्या डब्यामध्ये लाडू ठेवतो ना, नंतर त्या डब्यामध्ये लाडू संपल्यानंतर असं मस्त अशा तुपाचं असं खाली पूर्ण साचलेलं असतं, असं निघतं ना ते. मग त्या तुपाला मस्त आपण भाकरी बेकरी बनवायची आणि तेच तूप लावायचं आणि खायचं मस्त मस्तपैकी. तर मंडळी अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे ही. तुम्ही सगळेजण नक्की बनवून पहा. बनवाच पहा नाही, नक्की बनवा. आणि हे ही जी रेसिपी आहे ही बाळंतिणीचे हे लाडू तर आहे तिच्यासाठी तर हे चांगलेच आहेत, पण हे आपणही महिलांनी थंडीच्या दिवसांमध्ये खायला हवेत हे मी तुम्हाला सांगते आहे. पण मी स्वतः देखील विसरते.
हां पण जर मला कळाली कोणती बाळंतीण झालेली आहे पटकन हे लाडू बनवते आणि घेऊन जाते तिच्यासाठी. बाळंतिणीचं कसं असतं की रात्रभर जागरण करावं लागतं. 15 दिवसानंतर कसं होतं की रात्रभर बाळ उठत असतं. मग फिडिंगमुळे कसं आईला सकाळी खूप जास्त भूक लागते. इव्हन सकाळी पहाटे जे 4-5 वाजतात ना तेव्हा तसं गळून गेल्यासारखं वाटतं. पण त्यावेळेस आपल्या अंगामध्ये एवढी ताकद नसते की आपण किचनमध्ये जावं काहीतरी बनवावं आणि खावं. त्यापेक्षा काय करायचं, काय करायचं ना, बाळंतिणीच्या रूममध्ये तिच्या उशालाच एक डबा भरून हा लाडवाचा ठेवून द्यायचा. पहाटे 4-5 वाजता भूक लागली का एक लाडू खायचा, गरम पाणी प्यायचं आणि मस्त मग झोप लागते. तर कशी वाटली माझी साधी सोपी रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्यापैकी बरेच जण लाडू बनवत असेल, प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असेल, प्रत्येकजण ड्रायफ्रूट जे टाकत असेल ते वेगवेगळ्या पद्धतीने टाकत असेल. आता मला अशी 2-3 पद्धती माहिती आहे, त्यामधला हा मी पहिली मी पहिली पद्धत बनवली. कारण की माझ्याकडे वेळ कमी होता, ते भाजायला वगैरे सगळा वेळ करायला नव्हता, म्हणून मी हे असे लाडू बनवले. पुढच्या वेळेस मी अजून वेगळ्या पद्धतीचे लाडू बनवणार आहे, ते देखील तुम्हाला नक्कीच सांगेन. आणि अजूनपर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन केलं नसेल 16 आनंदाचामध्ये येण्यासाठी तर नक्की करून घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. मैत्रिणींनो सगळ्यांनी या मस्त नथ घालून आणि साडी नेसून आपण फुल धमाल करायची आहे यावर्षी, बरं का. मी कल्याणीला मिस करणार यावर्षी, पण ठीक आहे, कल्याणी लाईव्ह पाहिला आपला कार्यक्रम, पण आय मिस यू कल्याणी, बाबू दोघांना पण मिस करणार. आणि उद्या ना मी बाबूला भेटायला जाते. उद्या माझ्या बाबूचे सांगता सांगता कळालंच नाही 5 दिवस कधी झाले ते. तर उद्या बाबूची 5वी आहे, ती तुम्हाला पाहायला मिळेलच. आणि संध्याकाळचा 4चा ब्लॉग पाहायला विसरू नका, रोहन्स ब्लॉग. अँड ऑल विथ की स्माइलिंग अँड लाडू खात राहा अँड बाय बाय मंडळी. बघा तू कसं असली मजा तो इस लड्डू के साथ आता है.